त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। म्हणजे ही यात्रा महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रांताध्यक्ष आमचे आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विधानसभा वाईज अशा प्रकारच्या सावरकरच्या संदर्भातले जे काय अपशब्द त्या ठिकाणी काँग्रेसने बोलले गेले त्या संदर्भात सगळ्या ठिकाणी भव्य अशा प्रकारची रॅली काढण्याचे जे निर्देश होते त्याप्रमाणे आज शिवसेना, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने अशा प्रकारची आज रॅली भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आली। आज आपण पाहताय फार मोठ्या संख्येने उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद या रॅलीला या ठिकाणी मिळालेला आहे आणि यापुढे कोणीही स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल अपशब्द काढू नये अशा प्रकारचे आज एक संकेत या आजच्या रॅलीच्या माध्यमातून सगळ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे। खरं म्हणजे विरोधक जी काय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य या ठिकाणी करतायत, आज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणीही वक्तव्य चुकीचं करू शकत नाही। अनावधानाने जी कोणी चूक केली होती त्यांनी सगळ्यांनी माफी मागितलेली आहे आणि या महाराष्ट्रात अशा प्रकारची चूक कुठल्याही पक्षाचा कुठलाही माणूस या ठिकाणी स्वाभिमानी माणूस करणार नाही आणि महाराष्ट्रातली जनता या संदर्भात सहन करणार नाही। आज कुठलाही मुद्दा विरोधकांकडे नसल्यामुळे आणि जे वाढीव सातत्याने आज जे चांगले निर्णय शिंदे आणि फडणवीस सरकारने घेतले त्याच्यामुळे विरोधकांची आता पायाखालची वाळू घसरली आहे। सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय आणि म्हणूनच विरोधक अशा प्रकारचा आवाज निर्माण करण्याचा प्रयत्न करतात। वैभव नाईक काय बोलतात याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही। वैभव नाईक कोण आहेत? आज खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची संकेत दिल्यानंतर आपण एखाद्या किरकोळ आमदारांची या ठिकाणी चर्चा करणं हे काय उचित होणार नाही। स्वातंत्र्यवीर सावरकरांची सातत्याने या ठिकाणी हेटाळणी जे लोक या ठिकाणी करतायत त्याच्याबद्दल आपला आजची ही गौरव यात्रा आहे। ही गौरव यात्रा काय दाखवण्यासाठी नाही, हिंदू धर्मासाठी ज्यांनी सगळ्या हिंदू संघटनांना एकत्र केलं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संपूर्ण जगात बरेचसे ख्रिश्चन राष्ट्र आहेत, बरेचसे मुस्लिम राष्ट्र आहेत, हिंदू राष्ट्र भारत म्हणून एकच आहे आणि म्हणून या ठिकाणी राहणाऱ्या सगळ्या हिंदूंनी एकत्र यावं ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची पहिल्यापासूनची इच्छा होती आणि म्हणून आजची ही जी रॅली आहे ही त्यांचा कुठे अपमान होऊ नये, त्यांचा त्या ठिकाणी सन्मान व्हावा हे सन्मानार्थ ही गौरव यात्रा काढली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।